महाराणा प्रताप यांची 486वी जयंती आहे आणि त्यांचा जो जयंतीचा उत्सव आहे, प्रथमच राणे समाज म्हणून आणि इतर सर्व समाजांना घेऊन आम्ही उत्सव या ठिकाणी आम्ही त्यांची जयंती साजरी करत आहोत। त्यानिमित्त विविध कार्यक्रम या जयंतीनिमित्त ठेवलेले आहेत। प्रथम या ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये रॅली झाली। रॅली संपल्यानंतर आता अभिषेकाचा कार्यक्रम आहे। संध्याकाळी 5 वाजता होम मिनिस्टरचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे। कार्यक्रम संपल्यानंतर भजनाचा कार्यक्रम आहे आणि विशेष आकर्षण म्हणजे रात्री महिलांचा जो दशावतार नाटक आहे त्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे। वीरशिरोमणी महाराणा प्रताप हे संपूर्ण ज्यांनी भारतासाठी ज्यांनी काम केलं, सर्व घटकांना एकत्र येऊन आपला देश पुढे नेण्यासाठी त्यांनी योगदान दिलं, त्यांचे या ठिकाणी आम्ही अनुयायी आहोत। आणि आम्ही असं या ठिकाणी ठरवलेलं आहे की भविष्यात प्रथम जरी असला भविष्यात हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करायचा। त्या ठिकाणी त्यांचे जे काही विचार होते महाराणा प्रतापांचे ते लोकांपर्यंत पोचवायचे आणि सर्व समाजांना सर्व घटकांना एकत्र घेऊन एक चांगला मोठा कार्यक्रम करायचा आणि समाजासाठी एक वेगळा संदेश द्यायचा असं आम्ही या ठिकाणी उत्सव समितीने ठरवलेलं आहे। एवढंच। महाराणा प्रतापांची जयंतीच्या निमित्ताने आम्ही सगळेजण जे त्यांच्या विचारांवर आणि त्यांचे अनुयायी म्हणून आम्ही जे कोण श्वास घेतो आहोत ते सगळेजण एकत्र येऊन आज महाराणा प्रतापांची जयंती साजरा करण्यासाठी एकत्र आलेलो आहे। आमच्या कणकवली शहरामध्ये जिल्ह्यामधले सगळेच महाराणा प्रतापांच्या विचारांवर चालणारे आम्ही सगळेजण आज त्यांचे विचार ह्या पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे, जे मार्ग आम्हाला स्वीकारायला लागतील ते सगळं मार्गावर चालण्याची आमची पूर्ण पद्धतीने तयारी आहे। आज जिथे आम्ही उभे आहोत, येणाऱ्या कालावधीमध्ये महाराणा प्रतापांचा एक अश्वारूढ पुतळा आणि आजूबाजूला चांगलं सुशोभीकरण गार्डन तयार करून प्रत्येक पिढीला प्रेरणा मिळाली पाहिजे अशी एक भव्य स्मारक तयार करण्याचं आमची सगळ्यांची तयारी सुरू झालेली आहे। येणाऱ्या काही वर्षांमध्ये ह्या जागेवर भव्य स्मारकावर उभं राहून महाराणा प्रतापांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही लवकरच एकत्र येऊ।